शाळेची एकही पायरी न चढणारे संत गाडगेबाबा होते निरक्षर. शाळेची एकही पायरी न चढणारे संत गाडगेबाबा होते निरक्षर, पण आपल्या समाज प्रबोधनातून लोकांना करीत होते साक्षर. स्वच्छता आणि प्रबोधनातून जागरूक करायचे समाजाला, स्वच्छता आणि प्रबोधनातून जागरूक करायचे समाजाला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन नाव दिले अमरावती विद्यापीठाला. रस्त्यावरची घाण स्वच्छ करत समाजाचे डोकेही स्वच्छ केले. रस्त्यावरची घाण स्वच्छ करत समाजाचे डोकेही स्वच्छ केले. पण स्वच्छता अभियानात आता मात्र गाडगेबाबांचे नाव गायब झाले. गाडगेबाबांच्या कार्याला लोक हो विसरून आता चालणार नाही. गाडगेबाबांच्या कार्याला लोक हो विसरून आता चालणार नाही. स्वच्छ भारत अभियानाचे कार्य गाडगेबाबांशिवाय होणार नाही. दिवसभर गावाची स्वच्छता आणि रात्री करायचे प्रबोधन, दिवसभर गावाची स्वच्छता आणि रात्री करायचे प्रबोधन अशा महान कर्मयोगीस माझे विनम्र अभिवादन, माझे विनम्र अभिवादन, माझे विनम्र अभिवादन. नमो बुद्धाय. जय भीम.